नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी आपले सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. बाहेर छान असा पावसाळा सुरू झाला आहे. आमच्याकडे अगदी जोरजोरात पाऊस सुरू आहे आणि खूप छान असा गारवा थंड वारा सुटला आहे, थंडी पडली आहे पावसाची. आणि त्यामुळे माझ्या मुलांनी मला खास स्पेशली असं सांगितलं आहे की आई तू आज आमच्यासाठी स्पेशली कांदा भजी कर. कारण पावसाळ्यात थंड वातावरणात आपल्याला काय खावंसं वाटतं तर गरमागरम कुरकुरीत कांदा भजी. आणि आज मी त्यांची जी फरमाईश आहे ती मी त्यांची पुरी करणार आहे आणि त्यांच्याबरोबर तुम्हालाही या कांदा भजीची रेसिपी दाखवणार आहे आणि तुमची फरमाईश मी पुरी करणार आहे. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे बेसन, मीठ, हे धने घेतले आहेत मी बारीक असे भरडून घेतले आहेत, भाजून असे बारीक असे. मी धना पावडर वापरलेली नाही आहे. थोडासा ओवा घेतला आहे, मसाला म्हणजे मिरची पावडर, कोथिंबीर, तेल आणि हा मी कांदा असा लांबडा लांबडा चिरून घेतला आहे. हा बघा असा. आणि हे मोठे 4-5 कांदे घेतले आहेत मी. खायची असेल तर भरपूर पोट भरून खायला हवी ना, तरच आपली छानपैकी पावसाळ्यातली जी गंमत आहे ती कांदा भजीबरोबर खाता खाता येईल. आता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा कांदा असा एका डब्यात मी घेतला आहे. माझा असा खोलगट डबा आहे त्यात घेतला आहे. आणि आपल्याला हा कांदा जो लांबडा आपण चिरला आहे तो असा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. म्हणजे असं एक एक त्याचं आहे बघा, अशी एक एक सुटसुटीत करून घ्यायचं आहे असं हाताने. असं सुटसुटीत आपल्याला असा कांदा असा आपल्याला करून घ्यायचा आहे. यात मी अजून काही घातलेलं नाही आहे. आपल्याला पाणी आणि सोड्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. हे सुद्धा आपण आता पूर्णपणे कांदा आपल्याला मिठामध्ये छानपैकी असा चोळून घ्यायचा आहे. म्हणजे जेणेकरून जे मीठ टाकल्यानंतर जे कांद्याला पाणी सुटेल त्याच्यामध्येच आपल्याला हे बेसन छानपैकी आतमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे म्हणजे अगदी कुरकुरीत कांदा भाजी आपली होईल. बघा असं छान मी मिक्स केलं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला असं हे 5 मिनटं थोडंसं असं ठेवायचं आहे झाकून. ओट्यावरच आपण असं ठेवून द्यायचं आहे. त्यापूर्वी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा. आता मी हे 5-10 मिनटं असंच इथे ठेवते. म्हणजे काय होईल, त्याला जे मीठ टाकलं आहे त्या मिठामुळे आपल्या कांद्याला पाणी सुटेल. हे बघा आता आपल्याला हे मीठ चोळून ठेवल्यावर आता मला 10 मिनटं झाली आहेत. बघा छान असायला स्वतःचं पाणी सुटलं आहे मिठाचं. मीठ आणि कांद्याचं पण पाणी असतं आणि मीठ टाकल्यामुळे त्याला व्यवस्थित असं पाणी सुटलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मी धने टाकले आहेत, असे थोडे भरडून टाकले आहेत. 1 चमचा आहेत ते. 1 चमचा मसाला. हा ओवा आहे थोडासा, आपल्याला हातावर थोडासा चोळून टाकायचा आहे. म्हणजे काय होईल, ओव्याचा छान अगदी सुगंध भजीला येईल. कोथिंबीर. आणि जसं लागेल तसं आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे. एकदम पीठ डायरेक्ट घ्यायचं नाही आहे. आणि व्यवस्थित असं ह्याच पाण्यात मिक्स करायचं आहे. आपल्याला एक्स्ट्रा पाणी त्याच्यात टाकायचं नाही आहे. थोडं पीठ घेऊया आपण बेसन. आपल्याला पीठ जास्त यासाठी घ्यायचं नाही आहे की काय होतं, आपण पीठ जास्त घेतल्याने ते चांगलं शिजत नाहीत आणि आपल्या तोंडात नुसतं पीठ आपल्याला नको आहे. आपल्याला कांदा भजी करतो म्हणजे कांद्याचा कुरकुरीतपणा किंवा कांद्याचा जो काही स्वतःची चव आहे ती आपल्याला त्याच्यात जाणवली पाहिजे. म्हणून आपण पिठाचा वापर शक्यतो कमीच करायचा आहे. आता आपले हे छानपैकी व्यवस्थित मिक्स झालं आहे. तेल तापलं आहे.
आणि तेल तापल्यानंतर मी काय केलं आहे, गॅस थोडा पूर्णपणे स्लो केला आहे. ह्यासाठी स्लो केला आहे की आपल्याला भजी सोडताना स्लो गॅसमध्ये सोडायची आहे. कारण काय होईल, आपण जर फास्ट गॅसमध्ये भजी सोडली तर ती एका बाजूने पूर्णपणे करपून जाईल आणि एका बाजूने कच्चीच राहील. म्हणून आपल्याला थोडा स्लो गॅस करूनच आपल्याला भज्या सोडायच्या आहेत. अशा थोड्या पसरून पसरून सोडायच्या. म्हणजे करूया. आणि फास्ट गॅसवरच भजी करायची आहे. जर आपण स्लो गॅसवर भजी केली तर ती आतून नरम होईल. बघा, आपल्या आता या छान अशा सगळ्या भाज्या आपल्या तळून झाल्या आहेत.